sovieti gora Fica por zaiti raga tushalti mora Sovieti gos opera Shatani rogoila Joya de gente toila Mora der dongran No dorma der dawan Polonto sultan Unda damka merekan Turbo damche vaurekan Warra dami koyekan Mora der dongran No dorma der dawan Polonto sultan Unda damka merekan Turbo damche vaurekan Warra dami koyekan Ormituji sograngut nautile zrace Lantica mapantu ischimosace Bangatu putace Dorotu duace Sobrina goace Ormituji sograngut nautile zrace Lantica mapantu ischimosace Bangatu putace Dorotu duace Sobrina goace Mora der dongran, no dorma der dawan, Polonto sultan Unda damka merekan, Turbo damche vaurekan, Warra dami koyekan Mora der dongran, no dorma der dawan, Polonto sultan Unda damka merekan, Turbo damche vaurekan, Warra dami koyekan Warra dami koyekan Warra dami koyekan काय मागं लोपा नका लोप नका कोणाकडे लोपा नका आटल्या का होई बोत रे तू मी बोत आहे? तुझी गाणे मरे येतो का झाले? आजका लोक मरे तुझी होबरो को ताई कित म्हणून? तू कोका लोकांनी होई बायलानी होई तुका बासी माल ओ बरोची ए, ते किती झालं रे किती झाले सारखा भानगड्याचं म्हणीस मरे कोणा बायला हातला आली किती रे ती बायला पोट बोली आहे भले आली आहे का? बायल सार घाणी का ताई तुझी काय झालं नाही गे? काय? काय माता आहे ती हबरू रोगडे पाहत आहे आता हाताने हबर म्हणा ए? सकाळी झाला बरं सायन्स आम्हाला हबरू हाक्यो फेसबुकाचे घेताय तुम्ही बेस तू माल किती अरे बायला काय झालं ना प्रॉब्लेम अगं सगळं लोक पुट्टी घाला आहे म्हणून आहे चितवाल्या पुट्टी पासपोर्ट करपाक बाई झाली झाली होती आड पडवलं कदंबा बसीचे बसलो पणजे वचपा पासपोर्ट करपाक आगो पणजे वचपा पापा म्हाका पाड पडो बसी म्हाका रकडी न्हीद येता बसूं म्हळ्यार न्हीद येता म्हाका फ्लायटी न्हीद पड बरे बसोल पुढे सगळे म्हाका बसी न्हीद येत न्हू मागीर? आगो मोडगो वचून कदंबा वचून हांव नुव्या पावत मागीर? तिंगा न्हिदोल मुसा तोंड किती बेगी न्हीद पड रे तुका न्हिदोल तो बरो पाक्को तोंड आमकां मोठे मूस पडलो न्हिदलो आसतना आनी? आयकाळ्यांनी थू केला आनी हाटल्या मारलो हाटले आनी कोण हांगा न्हिदलो तेच तोंडा पडलो तेणी चोण मू चाबील पाडेन पाड पडले चोण मू चाब नाका केसां कोम्या सारखे बसीकू केसां जाली मागीर कदंबा कंडक्टर बी येयलो आनी म्हाका सोज मारलो तेश कोण कोण न्हिदनाका थू कोण भायर मारनाका म्हणून पालो हाटल्या लोक आस म्हणून पालो हक्कल ना तुका तेचे न्ही कदंबा आयले म्हणून पालो काय बरं बॉक्स आहे म्हणून पालो मुखार कितें तोंडा पळय तांबड्या बटन चीड तें बॉक्स ओपन जातालें आनी थू कोण तितून घाल म्हणून सांगलें म्हाका मागीर पाड पड म्हळ्यार आनी तेका बाबा सरी हांव म्हळ्यार आनी हांव न्हिदलो पोतून घुसलो कुट्टाळ ते देंवतेर पावपाक देंवतेचे बाबा आमकां पोतून न्हिद पड मुसलो म्हाका येद मोठे तोळ येदोच ते तुझे तोंडा कित्याक पडले रे सुटी करायचं सारखं निदानीच एसका दांताचे धोल मग एसका गटी आणि त्यांनी सांगलो न्हू कदंबानी मातशें वच आतां तांबड्या बटन चिडी म्हणून हांव गेलो तांबड्या बटन चिडिलो आनी थू कोंबडयलो त्या बॉक्सान आवय इतल्या गो ते दोग जाण तीग जाण भायल हारलेल्यो तेणी पळय म्हाका एक मारलो शेतां घाल माता म्हाका भायलो कुटार उडयलो तू बसून कुट्टाळ वाची तू भायर मान म्हाका मारल तेणी ते कंडक्टर सांगलोले ती मॅच चीड बटन चीड गुवा जातोले बॉक्स आनी मागीर तोडय हय मागीर तुवें बटन चिडिलो हय आनी बॉक्स उगत जालें उगत जालें हांवें तुका उडयलो आगो प्रॉब्लेम जालें कितें तें नंटू हांव न्हिदांकू गेलो मुगो एश कोन आतां तांबड्या बटन चिडीर म्हूण तांबड्या बटन खंयचो थिंग कोण कोंकण्या बायल आहलो मुस्ता मोठे तिकळी लावन हांवें ते कोंकण्या बायलेगे तिकळी चिडिली तेणी मार थूक ते तोंडाक आयलो थिंग मार पळ मागता मागीर केसर रे सारकाची आमी जाणायची तिकळी लावन म्हाका न्हीद पडला लोकांक खबर बरोबर मेळ्ळा मार पट आनी तुका मारतो भगानी नाका कित्याक हांवें आयकीन तुका हांव सांगतलो लोकांक तू भगानी मारली काय सांग नाका तुका सांग
आता सांग. ती तू स्प्रेड झाल ना ती खबर जातोय नी सगळ्या सांभाळा जातोय रे मास्या झाली ती किती झाली? ते किती झालं नक तू हा बाकानी काम होता ती होल खबर मागिरी अरे ते बाकानी मरे बाजरा गेलो कडे ती पाठी आगान पिल बस अय. नाही ते सोती बाळीने एक दोन पिल आणली रे आणि कंबाने कोण मुस्ता अय. ती दोघाय वाटताय ते लाविंग कमेसाल मुस्ता कंबी आणि हो कंबाने कोण दोघाय बोलताय रे अरे थोडे दिवसांनी माग दिसत अय. ती कोण मुस्ता प्रेग्नेंट झाली कोंबी होय कोंबी प्रेग्नंट झाली कोण प्रेग्नेंट जापाक जाई कित्या किती आमच्या बाई दिसू कोण खबर ना अय. हॉस्पिटल ऍडमिट केलो असतो हुंच्यानी आता कोर जरा हुई आणलो म्हणून अरे बाई दिसा नु रे बरी कुछ पिल गेलेला अरे पिल मग तू 7-8 जा सुमा कोंबी पिल आवड गेली चुट्या कराची ओढती कराची पपुल कराची केस केसो करा रे सारखी पिला आणि ती दिसती मोसा दोन्ही सारखी दोयेरी कापसा गुडी असते सारखे गुलू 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 कशी हेळपाची सारखी बाकानी जीव त्यांची आणि ना बघा दोये हाय त्यांची की सारखी बाकानी मोगा दे बोल दिसताय का चोपा माशा काड्यात त्या लागल्या पुरं एस को बाप त्या कुशीत आउदा उदा घेता की तू कुईदार गो दोयेली हाय त्याच माही माग पाला गोली चोय गो आपण पाला जवान नको बाजरा असात पाला गोली मास त्या पिला पाला कुईदार को सिटीत गो मानी दोये हाय त्या चोळ गो चोय पाला गोली त्या कुचे मेळजा पादी ना पाला कित को कावळ्यानी ना रे त्या काला गाव बोता एक बडी गुडके नाडल्या बोता बोता बोत अरे बोको बेहलो रे मागी मागता हल्ला गोली बाकानी खबर ना ते मुसाठी आणि कोण मेळा ती खबर रावली आणि आ बोता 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 मागता हल्ला गोली बितो गेले इले उदो पितो उदो पिन बित बाहेर किती कोंबी ना आणि पिलाय नाही हॉस्पिटल गेलो असतो गोडे अरे सोदिता अरे तिंग मरे पाली उस गायलो आणि गोबर आलो अरे माय आणि बुरगी सोद रे बोर तिंग हटाय कुचु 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 गोबरा कुचु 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 हटाय गोबरा ओ आणि दोये आलो ती म्हणे सारखी हार की मेळे जर चिकला झाली दोये आलो ती इथल्या बाकानी गावात गेलो ओ जुवान मग पाला गोली आगे मुजावर बाकानी आता आणि ती पिल सारखी मेळे झालो आणि कित करपाचे आय नगोत केल ना बेगी मरे बालदी बहुत आडे पडू का आधी वॉशिंग पावडर नीर मागायलो बरो फेस केलो आणि ती दोन दोये आलो त्यात पहिले धुली तिला बरी धुल्या झपडायली कसं अगं आउटिया त्यासो टाकले बुरग्यान तिथून उदका गेन घसळी ताई ओय रे साबजा मला काय एक थोडी बोतो मग बोल मागो थोडी बहुत ती बोरी हारे आणि बरी कच दोन झपडायली रे त्यांका आणि किती घासफळ माकी झाली की झाल्या रे गो अरे बाखानी आता बघले पावली मागी आणि किती बाखान्यात त्या चल ना आणि बेग त्या पिल मरे आणि सगळ्या तरीचे सुका नाही आणि किती पिल मेनी अगं आउट आता कोण सांगलं टाकल्या बुरग्या पिठामध्ये अवसर ती मेळी झाल्या म्हणजे बालदे गायली दुईली त्याचा बरे आलं दुई त्याला बरे आलं झपडायचं तर पिन टाकाय सुका घालायचं तर मेनी छे आउटिया पिठे चिंतले शिकलाचे हातले हाताचे मध्ये हात घेऊन रटले शिकले शिकनाचे हातले हाताचे मध्ये हात घेऊन रटले हाता मारून सावड केली आम्ही मोडा करून बडा
सुकला आम्ही जागाच लागून सगळ्या वाटा शेल्या एकांगी बोलायचं तुम्ही शिकतले जे जिंकले शिकण्याचे हातले हाताचे माझ्या हाती उलटले शिकतले जे जिंकले शिकण्याचे हातले हाताचे माझ्या हाती उलटले
mondirante Suroi pai dia maksumdirante Sarkis te sundari patovante Rani te sopnante Bolung te sodevi mondirante Suroi pai dia maksumdirante Sarkis te sundari patovante Rani te sopnante. Can you increase the mic on the monitor, please? Racheum, sopnanteum, bonga tu kaham veder keu, rato raum, beta pom, sota tu kaham zago zaum, sopne di mata, rusmata karati ratu raum, surya ralipon, purdai so sopon kisya kietai zaum. Polung deso devi mondirante, suroi pai dia maksumdirante, sarkis te sundari patovante, rani te sopnante. Polung deso devi mondirante, suroi pai dia maksumdirante, sarkis te sundari patovante, rani te sopnante. आज तुम गावला बना का काय काय 8 बँड 9 पासून काय ना माल की तुझ बारो बहुत गाव हबरो झालाय का आ घाटनिंग इन बहुत म्हणून What a Shelly, you best man, huh? What I like you, huh? लायकी उदो नावला केदा What man, सात नेत्र पहिल्या वास माता काय ही ते Shelly? जोइला नि उदो नाव आणि ते होता उभरा होता ते जेरी सुकत तेंगे मागे आज सकाळी मच्छी विकू गेली ना हा मच्छी कोण माची हा मच्छी विकली ना उदी ना नावली हा माच जायच वाचतो आणि आपला पुस्तकत्रा खुजा गेला गाव म्हणून मुश खाट काल तू काही गेली काय जंजेल मग काल तू काही असपाची हा काल काल हॉस्पिटल हा कालचं दिस गेलो आय जेलचो दिसतोय टुमारो हा? टुमारो आता काल मुडाले आता रोकडे काल टुमारो तुमच्या भाषेन काल मुळा हल्या हा टुमारो तुमगे काल मुळा काल जाण गेले हा ये तुमको किती उलोच्या तुका खुची झाले एकू लँग्वेज दोरी गो साहेबिणी मोदे हिंदी माता मोदे कोंकणी माता मोदे इंग्रजी बोलता शेली काल ना माका बाजार आयली हा काल माका सारखी बाजार आयली मी बाजार गेली अयो शेली काल ना बाजारात गेलो होतो. बाजार टेन्स झाली काल पाड पडला बेजार येईल मोसा हा बाजार आयली ताका लागून बाजार हाव ना आयली. इंग्रजी कडे गेली मास केली इगोजी गो गेल हा. आणि मासी गेली कोण इगोजी गो बरं मासी कोणती ताई मास प्रेयर हा फादर सांगली ना प्रेयर मास पळो मिसा गेलो मुस्ता अयो मास ऐकली मास ऐकली किती हा मास बेस्ट फादर सांगली मास हा मिसा गेली काल झाली काल झाली. हा आज ना आम्ही दोन्ही मिळून आम्ही कोलू असपाची कोलू कोलू हा मी कोलू कोणी हुसगाव काळ कोणी कोलू What a man, Shelly! You don't know Kolu? Kolu? कोलू मुळा आणि गाव हागो Kolu beach? पाड पळायला तुझी तोंड मुगा जीप काण खात्रीचे माडीत जाय What a man, मला Shelly! कोलू म्हणा जाय ना कोलू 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 कितको
होता कोलो बीच बेस्ट तुझी बरी बारबरी? अशी बसपाची वारी घेवपाची ऐ तुझी बारबरी हा, best. घे वासई वाऱ्याचे वास येतोच मुझे सुजाय नाही का What आणि शेती? आणि वाच आणि Best. आधीच काय ना का कोलो बिलो हांव काय कोलो पाहणार? नाही येवपाची नाही ना पाहणार तुझ्या. काकोण असपाची काकोण बेस्ट काकोण मग का कोण काकोण का कोण याचं घेणं बोत आहे मग रात्री पोजा अयो शेली ढोंड काकोण कारवार काकोण पाड पोळो काळ कोण मुडगो हा बेस्ट बारबो 2 दिवस राहिला तू मग आउट एको सोडवायगा हांव गेली ना काकोण काकोण मागीर कारवार गेली मिरची हाडली हा. मिरची हाडली मिरची हाडली, सुकी केली. बांगडी हाडली आमची बिझनेस करपाक हय. बेस्ट शेली Best. हा बेस्ट माझे देव हातीन एक एक काम करी तो सर्फ एक्सेल मोठो हाडी एक टाक्या घाल आणि माझ्या 2 वर बुडवून राहती तो माशेची What a बस माता सुसाय नाही का मालकी देता ते छारी आटा ते जे रिंच ऐको मोता हांव जाय तो प्रे बी मारली कोण मारली प्रे मारली प्रे मारली हा स्प्रे मारली हा बेस्ट तुका नी स्प्रे मारबा न्हू तू तो आता झोल्ली मोता तो झोल्ले हे मारपा जाय ते What? वास बर येता मालकी देता What? गेली हिंदी इंग्लिश मात काय ना का तुका आता आमची भाषा बी विसरली आता हांव इंग्लिश बी म्हाका कळली इंग्लिश कळली कोंकणी बी कशी उलोवपाची ती म्हाका कळली हय. बेस्ट हे कोंकणी कडून इंग्लिश म्हाका चड अरे कोंकणीन तुका किती जाता ते सांग हा? ते सांगितलं इंग्लिशीन विचारपाची हांव कोंकणीन सांगते तू कोंकणी सांगपाची हांव इंग्लिशीन विचारती कितले बी विचारपाची काय विचार तू विचारली हांव तुका सांगते सांगपाची हा. अरे म्हाका एक सांग हा? येते हे ना लिजट लिजट वॉट लिजट गो ते देव पापड हा? पापड लिजट पापड हळ पडल्या माय किती हाती मिळत अगं तेव्हा पापड लिजट नो हा? ते घराचे ते धाकले लिजट बोलायचे कळवली लागलं बोलायचे. कळवली लिजट लिजट लिजट, उलटी लिजट, रेषी अशी लिजट. धावती ती अशी त्याची अशी उलटीची रेषी हा, अशी अशी धावती धावती ती. ती हा, दाखवली लिजट, ती लिजट. लिजट लिजट त्या कोंकणीन किती मोठा आहे वॉट त्या कोंकणीन किती मोठा आहे कोंकणी लिजट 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 क्रोकोडाईल ती तुझी माहिती जगली लिजट म्हणा क्रोकोडाईल आहे क्रोकोडाईल केत असत हे डोळा असता तो उचका बहुत मग What? लिजट म्हणा क्रोकोडाईल म्हणतो हा क्रोकोडाईल किती झालं What actually don't know history? हिस्ट्री I know Lijet history. I know all. लिजट अगेन हिस्ट्री आलो What? कसं हिस्ट्री Lijet ना धाकटी उडीर पावता अशी पावता ती. क्रोकोडाईल मोठी येते हा. त्याची तोंड येते अय्यो ती. जर गेली नो हा. आणि बारसर पाची What? ती लिजेट ना धाकटुली हय, लिजेट. धाकटी लिजेट असते. पावते ती. हय. हा. तेजी ती धाकटी असली हय. नी सगळी धाकटी लिजेट असली तेजी मामी ताका सांगली हय. हॉर्लिक्स पी हॉर्लिक्स पी हॉर्लिक्स पी हॉर्लिक्स पी. हॉलिक्स पी मुळे हा. ती धाकटी असली नी ती हॉर्लिक्स ना पिली ती धाकटीली उरली ती लिजेट झाली आणि? आणि जी कोण भरपूर हॉर्लिक्स पिली नी ती ओल्ली क्रोकोडाईल झाली आणि ती दोर्यान उतूर गेली. पास आहे. हाय, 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 हाय. त्याला एक नंबर दिली ती का? हॉलिक्स पिली.